Hello friends, I am your science teacher Ganesh Kalaskar, Science Academy Down. Friends, आपण प्रीवियस लेक्चरमध्ये रिप्रोडक्शनचे टाइप्स पाहिले, सेक्शुअल रिप्रोडक्शन अँड असेक्शुअल रिप्रोडक्शन. असेक्शुअल रिप्रोडक्शन आपल्याला युनिसेल्युलर अँड मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स मध्ये अभ्यासायचे आहेत. त्यामधील मित्रांनो आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन इन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमच्या या पॉइंटला सुरुवात केली होती. त्यामध्ये आपण फर्स्ट टाइप पाहिला होता, तो म्हणजेच बायनरी फिजन. यानंतर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत सेकंड टाइप, थर्ड टाइप, ओके. आणि त्यानंतर आपण अभ्यासणार आहोत असेक्शुअल रिप्रोडक्शन इन दी मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. मित्रांनो आपण सुरुवात करतोय असेक्शुअल रिप्रोडक्शन इन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम अँड दॅट इज मल्टिपल फिजन. ओके फ्रेंड्स, पाहूयात. दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन. मित्रांनो आपण असेक्शुअल रिप्रोडक्शनच्या अंडर आपण पाहतो याला हा असेक्शुअल मोड आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शन मधील हा मोड आहे. दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज परफॉर्म बाय अमिबा अँड अदर सिमिलर प्रोटिस्ट. ओके मित्रांनो, तर या टाइपचं जे रिप्रोडक्शन आहे हे कोणते ऑर्गॅनिझम दाखवत असतात, तर या युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम पैकी अमिबा आहे. दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज परफॉर्म बाय अमिबा अँड अदर सिमिलर प्रोटिस्ट. मित्रांनो हे क्लिअर झालं. हा मोड कोणते ऑर्गॅनिझम दाखवत असतात, तर त्यामध्ये अमिबा आहेत आणि अमिबा सारखे जे युनिसेल्युलर काही प्रोटिस्ट आहेत ते सुद्धा हा मोड दाखवत असतात. पुढे बोलतोय आपण हे अमिबा हे जे ऑर्गॅनिझम किंवा जे प्रोटिस्ट आहेत हे या टाइपचा मोड कधी दाखवत असतात, व्हेनेवर देयर इज द लॅक ऑफ फूड अँड अदर ऍडव्हर्स कंडिशन. मित्रांनो ज्यावेळेस अमिबाला किंवा प्रोटिस्टला फूडची अनअवेलेबिलिटी असेल, म्हणजे फूड अवेलेबल नसेल, लॅक ऑफ फूड मटेरियल होईल, मग त्यांना खाण्यासाठी फूड अवेलेबल नसेल, और अदर टाइप ऑफ ऍडव्हर्स कंडिशन किंवा जे बाकीचे जे कंडिशन त्यांना रिक्वायर्ड असतात त्यांच्या ग्रोथसाठी, त्यांच्या रिप्रोडक्शनसाठी ज्या कंडिशन्स रिक्वायर्ड असतात त्या कंडिशन जर अवेलेबल नसतील, तर अशा ऍडव्हर्स कंडिशन मध्ये अमिबा काय करतो, अमिबा स्टॉप्स द फॉर्मेशन ऑफ स्युडोपोडिया. Pseudopodia, those are the organs which are required for the locomotion or the movement. Pseudopodia साहाय्याने ते मूवमेंट करत असतात. मग अमिबा whenever there is the lack of food material and the other adverse condition, amoeba stops the growth of pseudopodia and thereby the movement. Pseudopodia ची ग्रोथ थांबते, त्यामुळे मूवमेंट होणार आहे का, नाही. इन दिस कंडिशन, मित्रांनो या कंडिशन मध्ये काय होतं, अमिबा बिकम्स राउंडेड. अमिबा काय होतो, राउंडेड होतो. अमिबा बिकम्स दी राउंडेड अँड फॉर्म्स द प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग अराउंड द प्लाझ्मा मेम्ब्रेन. प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या भोवती तो काय फॉर्म करतो, प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग. सच इन्सिस्टेड की ज्यामध्ये इन्सिस्ट झालेला आहे त्याच्या भोवती कव्हरिंग फॉर्म झालेला आहे. सच इन्सिस्टेड अमिबा इज कॉल्ड ॲज दी सिस्ट. सच इन्सिस्टेड अमिबा अँड द सिमिलर प्रोटिस्ट आर कॉल्ड ॲज दी सिस्ट. त्यांना आपण मित्रांनो काय म्हणणार आहोत, सिस्ट असं म्हणणार आहोत. हे लक्षात आलं. पुढे बोलतोय आपण मग आता ही जी सिस्ट फॉर्म झाली इनसाइड दी सिस्ट न्यूक्लियस. मित्रांनो आता अगोदर काय होणार आहे, अमिबा अंडरगोज द रिपीटेड न्यूक्लियर डिव्हिजन. म्हणजेच याचा जो न्यूक्लियस आहे तो पुन्हा पुन्हा डिवाइड होईल. लक्षात येतंय, the nucleus of the amoeba undergoes the repeated division followed by the nuclear division झाल्यानंतर cytoplasmic division होईल and thus there is the formation of many amibuli. याच्यामध्ये अमिबुली फॉर्म होतात. अमिबुली म्हणजे डॉटर अमिबा, आपण यांना अमिबुली असं म्हणत असतो. ओके. इनसाइड दिस सिस्ट अमिबा अंडरगोज repeated nuclear division which is followed by the cytoplasmic division. न्यूक्लियर डिव्हिजन नंतर काय होणार आहे, सायटोप्लाझ्मिक डिव्हिजन टू फॉर्म मेनी अमिबुली. अमिबुली फॉर्म होतील. दिस अमिबुली रिमेन्स इन्सिस्टेड. मित्रांनो हे जे अमिबुली असतात हे इन्सिस्ट राहतात, ते त्याच पद्धतीने ते कव्हर केले राहतात. प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग असतं त्यांच्या भोवती कुठपर्यंत, अंटिल द एंड ऑफ अनफेवरेबल कंडिशन. म्हणजे जोपर्यंत ते ऍडव्हर्स कंडिशन संपत नाही तोपर्यंत ते डॉटर अमिबा म्हणजेच अमिबुली हे इन्सिस्टेड राहतात. अँड व्हेनेवर देयर इज द ऑनसेट ऑफ फेवरेबल कंडिशन, आणि ज्यावेळेस फेवरेबल कंडिशन राईज होतील, उगम पावतील, नव्याने चांगल्या कंडिशन येतील, फेवरेबल कंडिशन येतील,
देन दॅट सिस्ट गेट ब्रेक्स अप, त्याच्या भोवती जे कव्हरिंग होतं ते ब्रेकअप होतं अँड दॅट अमिबुली गेट रिलीज, आणि अमिबुली काय होतं त्याच्यामधून रिलीज होतात. मित्रांनो हे लक्षात आलं. याला आपण मल्टिपल फिजन असं म्हणलेलं आहे. तर मित्रांनो यामध्ये नंबर ऑफ टाइम्स फिजन आपल्याला पाहायला मिळत असतं न्यूक्लियसचं. मी परत एकदा रिपीट करतो, बोर्ड एक्झाम मध्ये ज्यावेळेस क्वेश्चन विचारला जाणार आहे, राईट ए शॉर्ट नोट ऑन मल्टिपल फिजन इन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम, तर आपण यामध्ये काय मांडणार आहोत पहा. सुरुवात करणार, दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज शोन बाय दी अमिबा अँड दी अदर सिमिलर प्रोटिस्ट. ओके, हे पहिल्या पॉइंट मध्ये लक्षात आलं. पण हे कोण दाखवतोय, दिस टाइप ऑफ or this mode of asexual reproduction is performed by amoeba and the other similar protist. Second point मध्ये आपण म्हणणार आहोत, whenever there is the lack of food material and the other adverse condition, amoeba stops the. मित्रांनो पहा, ज्यावेळेस तिथे फूड मटेरियल अवेलेबल नसेल किंवा ऍडव्हर्स कंडिशन असतील, या कंडिशन मध्ये काय होणार आहे, अमिबा स्टॉप्स द फॉर्मेशन ऑफ सिडोपोडिया. मित्रांनो सिडोपोडिया म्हणजेच काय, अमिबा मूव्ह होत असताना अमिबाचा हा पार्ट फॉर एक्झाम्पल आउटसाइड गेला बॉडीचा, तर अमिबा त्या साईडने मूव्ह करतो, नंतर हा पार्ट, नंतर हा पार्ट. आपल्याला माहिती अमिबाला हा टिपिकल शेप आहे का, नाही. ओके, हे जे ऑर्गन्स असतात विथ द हेल्प ऑफ विच अमिबा कॅन मूव्ह, सिडोपोडिया आपण असं म्हणत असतो. whenever there is the lack of food and other adverse condition, amoeba stops the growth of, कशाची ग्रोथ तो थांबवतो, सिडोपोडिया, and thereby the movement, त्यामुळे मूवमेंट थांबते. या कंडिशन मध्ये काय होतं मित्रांनो पहा, thus it becomes rounded, तो आता कसा बनतो, rounded, and forms the protective covering around the plasma membrane. तो प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या भोवती काय तयार करतो, एक प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग. सच एन्सिस्टेड अमिबा, अशा प्रकारे जे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग तयार झालेला जो अमिबा असतो, सच एन्सिस्टेड अमिबा इज कॉल्ड ॲज दी सिस्ट. लक्षात राहिले, याला आपण सिस्ट असं म्हणतो. पुढे आपण असं म्हणतोय आता पहा, इन अमिबा नाव अमिबा अंडरगोज रिपीटेड न्यूक्लिअर डिव्हिजन. मग हा जो न्यूक्लियस आहे तो पुन्हा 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 डिवाइड होतो, which is followed by the cytoplasmic division, and thus there is the formation of many amibuli. A number of amibuli तयार होत असतात, म्हणजे डॉटर अमिबा तयार होत असतात. झाले, but this amibuli form remains insisted. मित्रांनो ते जे अमिबुली तयार झालेले आहेत ते इनसिस्टेडच राहतात, म्हणजे त्यांच्या भोवती कव्हरिंग तसंच राहतं कुठपर्यंत, टिल दी अरायवल ऑफ दी फेवरेबल कंडिशन. जोपर्यंत फेवरेबल कंडिशन येत नाहीत तोपर्यंत हे अमिबुली जे आहेत ते कसे राहत असतात, इनसिस्टेड राहत असतात. अँड ऑन दी अरायवल ऑफ द फेवरेबल कंडिशन, आणि ज्यावेळेस फेवरेबल कंडिशन येतात म्हणजेच त्यांना ग्रो होण्यासाठीच्या कंडिशन चांगल्या येतात, त्यांना रिप्रोड्यूस होण्याची ॲबिलिटी येत असते, ते डेव्हलप होत असतात. इन or on the onset of favorable condition, that cyst breaks up and thus many amibuli get released. आणि मित्रांनो हे डॉटर अमिबा जे आहेत किंवा त्याला आपण अमिबुली म्हणतो ते काय होत असतात, आता रिलीज होत असतात. फ्रेंड्स एकदम व्यवस्थित क्लिअर झाले, एकदा व्यवस्थित पाहून घ्या. फ्रेंड्स आता आपण पाहणार आहोत थर्ड अँड लास्ट मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन दी unicellular organism, and friends it is budding. पहा, तुम्हाला फंगस माहिती आहे, ईस्ट, इट इज द वेल नोन फंगस, बुरशी, हे माहिती आहे मित्रांनो आपल्याला. ओके, पहा, दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन दॅट इज बडिंग इज परफॉर्म बाय द युनिसेल्युलर फंगस अँड इट इज ईस्ट. मित्रांनो ईस्ट हे बडिंग या असेक्शुअल मोडने रिप्रोड्यूस होत असते. लक्षात आलं. पुढे बोलतोय आपण, इन दिस मोड द पॅरेंट सेल प्रोड्युसेस द टू डॉटर न्यूक्लिआय बाय द मायटोटिक डिव्हिजन. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मायटोटिक डिव्हिजन मीन्स देयर इज इक्वेशनल डिव्हिजन. जे जेनेटिक मटेरियल पॅरेंट सेल मध्ये असणार आहे ते इक्वली डिस्ट्रीब्यूट होणार आहेत आणि दोन डॉटर न्यूक्लिआय फॉर्म होतील. इन दिस मोड a parent cell that is the parent yeast. parent cell म्हणजेच parent yeast, कारण युनिसेल्युलर आहे ना. ओके, parent yeast cell produces the two daughter nuclei by the mitotic division. तर मित्रांनो
मायटोटिक डिव्हिजनने आपल्याला 2 न्यूक्लिय प्रोड्यूस झालेले पाहायला मिळणार आहेत. दिस रिझल्ट्स इन फॉर्मेशन ऑफ स्मॉल बल्ज ऑन दी सरफेस ऑफ द पॅरेंट सेल कॉल्ड ॲज दी बड. आणि मित्रांनो इथे बल्ज डेव्हलप झाली. बल्ज म्हणजे एक ज्याला आपण फुगीर भाग म्हणतो. फॉर एक्झाम्पल ही पॅरेंट सेल आहे आणि याच्यावरती एक छोटीशी अशी काय तयार होणार आहे, बल्ज तयार होणार आहे. पहा, इन दिस मोड द पॅरेंट सेल प्रोड्युसेस द 2 डॉटर न्यूक्लिआय. 2 डॉटर न्यूक्लिआय ऍक्च्युअली नंतर डेव्हलप होणार आहेत. 2 डॉटर न्यूक्लिआय बाय द मायटोटिक डिव्हिजन. ओके, 2 डॉटर न्यूक्लिआय तयार झाले. दिस रिझल्ट्स इन द फॉर्मेशन ऑफ दी a bulge on the surface of the parent cell. मित्रांनो पॅरेंट सेलच्या सरफेस वरती ऍक्च्युअली पॅरेंट सेल आहे, या सरफेस वरती ते एक बल्ज डेव्हलप होते जे इथे आपण दाखवलेले आहे. बल्ज म्हणजे एक फुगीर भाग डेव्हलप होत असतो. ओके, अँड दिस बल्ज इज कॉल्ड ॲज दी बड. आणि मित्रांनो याला आपण काय म्हणत असतो, बड असं म्हणत असतो. दिस बल्ज इज कॉल्ड ॲज दी बड. ठीक आहे. वन ऑफ दी डॉटर न्यूक्लिआय. मित्रांनो आता हे जे डॉटर न्यूक्लिआय तयार झालेले होते हे वन ऑफ द डॉटर न्यूक्लिआय, हे जे 2 डॉटर न्यूक्लिआय आहेत, वन ऑफ द डॉटर न्यूक्लिआय एंटर्स दी बड. ते बड मध्ये एंटर होतात. जे 2 डॉटर न्यूक्लिआय यापैकी एक न्यूक्लिआय कोणामध्ये एंटर होत असणार आहे, त्या बड मध्ये जो बल्ज झालेला जो एरिया होता, सरफेस होता, त्यामध्ये तो एंटर होतोय. वन ऑफ द डॉटर न्यूक्लिआय एंटर्स दी बड अँड देन बड स्टार्ट्स टू ग्रो. त्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस न्यूक्लिआय सेपरेट आउट होतील, ज्यावेळेस या बड मध्ये न्यूक्लिआय येणार आहे, then that bud starts to grow. After the sufficient growth, bud इथे ग्रो होण्यास सुरुवात झालेली आहे. After the sufficient growth, bud separates from the parent cell. bud ही parent cell पासून सेपरेट आउट झालेली आहे, झाली की नाही, कम्प्लिटली सेपरेट, and it starts to live independently as a daughter or the yeast cell. आणि एक डॉटर सेल म्हणून किंवा एक ईस्ट सेल म्हणून डेव्हलप होणार आहे. मी परत एकदा रिपीट करतो मित्रांनो, बोर्ड एक्झाम मध्ये विचारला जाणारा क्वेश्चन यावरती अशा टाइपचा असणार आहे. राईट ए शॉर्ट नोट ऑन असेक्शुअल रिप्रोडक्शन बाय बडिंग इन ईस्ट. ओके, तर आपण सुरुवात करणार आहोत. दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन दॅट इज बडिंग इज परफॉर्म बाय दी युनिसेल्युलर फंगस दॅट इज ईस्ट. हे कोणामध्ये पाहायला मिळणार आहे, आपल्याला ईस्ट मध्ये बडिंग पाहण्यास मिळणार आहे. हे एमसीक्यू साठी सुद्धा महत्वाचं आहे. सेकंड पॉइंट मध्ये आपण म्हणणार आहोत मित्रांनो, इन दिस मोड द पॅरेंट सेल दॅट इज पॅरेंट ईस्ट सेल अंडरगोज मायटोटिक डिव्हिजन टू फॉर्म दी 2 डॉटर न्यूक्लिआय. पॅरेंट सेल पासून आपल्याला किती डॉटर न्यूक्लिआय मिळणार आहेत, 2. ओके, पुढे आपण म्हणलं दिस रिझल्ट्स इन दी फॉर्मेशन ऑफ स्मॉल बल्ज ऑन दी सरफेस ऑफ द पॅरेंट सेल. ही पॅरेंट सेल आहे मित्रांनो, आणि त्या पॅरेंट सेलच्या सरफेस वरती ते काय डेव्हलप झालेले आहे, एक स्मॉल बल्ज डेव्हलप झाले, एक फुगीर भाग डेव्हलप झालेला आहे, कॉल्ड ॲज दी बड. आणि त्या फुगीर भागाला आपण काय म्हणत असतो, बड. वन ऑफ दी 2 डॉटर न्यूक्लिआय, कारण की एकापासून या न्यूक्लियसचं काय झालं, मायटोटिक डिव्हिजन, दस देर इज द फॉर्मेशन ऑफ दी 2 डॉटर न्यूक्लिआय. वन ऑफ दी डॉटर न्यूक्लिआय एंटर्स दी बड. या 2 न्यूक्लिआय पैकी एक न्यूक्लिआय कशामध्ये एंटर होतो, बड मध्ये एंटर होतो. अँड नाव बड स्टार्ट्स टू ग्रो. आणि मित्रांनो मग बड ग्रो होण्यास सुरुवात करते. आफ्टर सफिशियंट ग्रोथ, ज्यावेळेस बडची ग्रोथ ही सफिशियंट होते, आफ्टर दी सफिशियंट ग्रोथ दॅट बड स्टार्ट्स टू डेव्हलप इंडिपेंडेंटली और स्टार्ट्स टू लिव्ह इंडिपेंडेंटली ऑफ द पॅरेंट सेल. लक्षात आलं. अँड नाव इट इज कॉल्ड एज अ डॉटर ईस्ट. पहा, आफ्टर सफिशियंट ग्रोथ बड सेपरेट होते, झाले सेपरेट इथे, बट सेपरेट्स फ्रॉम द पॅरेंट सेल अँड स्टार्ट्स टू लिव्ह इंडिपेंडेंटली ॲज ए डॉटर ईस्ट सेल. ओके, आणि ते सेपरेट एक डॉटर ईस्ट सेल म्हणून डेव्हलप होणार आहे. ओके फ्रेंड्स, एकदा पाहून घ्या. फ्रेंड्स, आता आपण पाहणार आहोत असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. मित्रांनो यामध्ये आपल्याला 5 मोड्स पाहायचे आहेत, की ज्यामध्ये फर्स्ट मोड असणार आहे फ्रॅगमेंटेशन, सेकंड मोड जो असणार आहे तो आहे रिजनरेशन, त्यानंतर थर्ड मोड असणार आहे बडिंग, फोर्थ मोड व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन अँड लास्ट वन असणार आहे स्पोर फॉर्मेशन. तर मित्रांनो त्यामधील आपण आता पाहतोय फर्स्ट वाला फ्रॅगमेंटेशन. अतिशय सिंपल आहे. पहा, दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज
परफॉर्म बाय मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. मित्रांनो, की हे जे आपण फ्रॅगमेंटेशन म्हणतोय, हा जो मोड आहे, हे कोणते ऑर्गॅनिझम एक्झिबिट करत असतात किंवा परफॉर्म करत असतात? मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. इट इज द मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. तर हा मोड कोणामध्ये पाहायला मिळणार आहे आपल्याला? मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज परफॉर्म बाय अल्गी लाईक स्पायरोगायरा. मित्रांनो, तुम्ही या अगोदरच्या काही स्टँडर्ड मध्ये स्पायरोगायराच्या स्लाइड प्रॅक्टिकल मध्ये पाहिलेल्या आहेत. ओके, अल्गी लाईक दी स्पायरोगायरा अँड द स्पॉन्जेस लाईक दी सायकॉन. This mode of asexual reproduction is performed by the algae like Spirogyra and the sponges like the Cycon. Okay, या ऑर्गॅनिझम मध्ये होतं काय मित्रांनो? Whenever there is plenty of water and the nutrients are available, ज्यावेळेस या ऑर्गॅनिझम्सला प्लेंटी ऑफ वॉटर, भरपूर प्रमाणामध्ये वॉटर आणि न्यूट्रिएंट्स अवेलेबल असतात, दे ग्रो फास्टली, ते एकदम फास्टली ग्रो होतात. अँड the body of this parent organism breaks up into the many fragments. Whenever there is a plenty of water and the nutrients are available, these organisms grow fastly and the body of these organisms breaks up to form the many fragments. जसं की मित्रांनो इथे डायग्राम मध्ये दाखवल्याप्रमाणे जो पॅरेंट फिलामेंट आहे किंवा पॅरेंट स्पायरोगायरा आहे, ज्यावेळेस याला भरपूर प्रमाणामध्ये वॉटर आणि न्यूट्रिएंट्स अवेलेबल असतील, त्यावेळेस तो फास्टली ग्रो होतो. अँड देन इट अंडरगोज फ्रॅगमेंटेशन, दॅट इज इट्स बॉडी ब्रेक्स अप. याची बॉडी काय होत असते मित्रांनो? ब्रेकअप होते. अँड इट फॉर्म्स, ओके, स्पायरोगायरा फिलामेंट्स. सिमिलरली इन द सायकॉन ऑल्सो, in cycon accidentally cycon get breaks up to form the large number of filaments or the fragments. सायकॉन मध्ये सुद्धा मित्रांनो की ज्यावेळेस एक ऍक्सिडेंटली त्यांची जी बॉडी असते ती ब्रेक्सअप होते, ती ब्रेकअप होते, अँड इट फॉर्म्स द लार्ज नंबर ऑफ फ्रॅगमेंट्स और द फिलामेंट्स. ईच फ्रॅगमेंट नाव आफ्टर द फ्रॅगमेंटेशन, द फ्रॅगमेंट्स और द फिलामेंट्स फॉर्म नाव स्टार्ट्स टू लिव्ह इंडिपेंडेंटली ॲज ए न्यू ऑर्गॅनिझम. आणि ते फुल्ली एक न्यू ऑर्गॅनिझम म्हणून डेव्हलप होण्यास सुरुवात होत असते. मित्रांनो लक्षात आलं? मी परत एकदा पॉइंट्स रिपीट करतो. बोर्ड एक्झाम मध्ये जर यावरती क्वेश्चन विचारला, write a short note on or explain the fragmentation in Spirogyra. तर मित्रांनो 2 मार्क्ससाठी क्वेश्चन असणार. आपण सुरुवात अशी करणार, इट इज द फ्रॅगमेंटेशन, इट इज द मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन द मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. हे मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स मध्ये पाहायला मिळत असतं. मित्रांनो यामध्ये होतं काय हे कोण दाखवत असतात? दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज परफॉर्म बाय द मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स algae like Spirogyra and the sponges like the Cycon. थर्ड पॉइंट मध्ये आपण म्हणलं, whenever there is a plenty of water and the nutrients are available, these parent Spirogyra or the Cycons grow fastly and the body of this parent organism breaks up to form the large number of or the many fragments. आणि पॅरेंट ऑर्गॅनिझम पासून आपल्याला नंबर ऑफ फ्रॅगमेंट्स पाहायला मिळत असतात. ओके मित्रांनो, आपण पुढे सांगतोय, these newly formed fragments or the filament starts to live independently as the new organism. ओके फ्रेंड्स, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल? ठीक आहे फ्रेंड्स, आता आपण पाहणार आहोत सेकंड मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. अँड फ्रेंड्स, इट इज रिजनरेशन. ओके पहा, दिस मोड ऑफ और it is a mode of asexual reproduction in multicellular organism. ठीक आहे, रिजनरेशन कोणामध्ये पाहायला मिळतं आपल्याला? मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये. दिस मोड ऑफ asexual reproduction is performed by well developed wall lizards and the some primitive. मित्रांनो पहा, आता याच्यामध्ये आपण प्रिमिटिव्ह सुद्धा घेतोय. प्रिमिटिव्ह म्हणजे जे सिंपल असतात, ते डेव्हलप पूर्णपणे झालेले नसतात. अँड सम प्रिमिटिव्ह ऑर्गॅनिझम सच ॲज द प्लॅनेरिया. ओके, पुढे बोलतोय आपण इन वॉल लिझार्ड. मित्रांनो वॉल लिझार्ड मध्ये काय झालेलं असतं? ऍज वी नो दॅट ड्युरिंग द इमर्जन्सी वॉल लिझार्ड लूज दिअर सम पार्ट ऑफ टेल. मित्रांनो वॉल लिझार्ड म्हणजे ज्याला आपण पाल म्हणतो, त्या पाली काय करतात? इमर्जन्सी कंडिशन मध्ये त्यांच्या टेलचा शेपूट जे असतं, त्या शेपूटचा काही जो पार्ट असतो ते लूज करतात. बट आफ्टर अ सर्टन पिरियड ऑफ टाइम
इट गेट रिजनरेटेड, तो त्यांच्यामध्ये पुन्हा डेव्हलप झालेला आपल्याला पाहायला मिळत असतो. वॉल लिझार्ड शोज दी लिमिटेड रिजनरेशन. मित्रांनो, ते पूर्ण बॉडी पार्ट डेव्हलप करत नाहीत. म्हणजेच जर टेल लूज करण्यात आली तर टेल पासून हेडचा पार्ट जो आहे तो त्यांच्यामध्ये वॉल लिझार्ड्स मध्ये डेव्हलप होत नाही, हे लक्षात घ्या. Therefore we can say that wall lizard can shows the limited regeneration. Wall lizard shows the limited regeneration in which discarded part of the tail during the emergency is regenerated. And in case of planaria, under certain situations, body breaks into two parts. मित्रांनो पाहता इथे डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे, बॉडी दोन पार्ट्स मध्ये डेव्हलप होत असते. आता मित्रांनो, बॉडी जर दोन पार्ट मध्ये डेव्हलप झाली, अपर जो पार्ट आहे, that upper part develops the lower part completely and new organism is produced. And if we consider the lower part, then lower part develops the upper part completely and new organism is produced. It means that they shows the complete regeneration. हे complete regeneration दाखवत असतात. ऍक्च्युअली मित्रांनो, याला आपण रिप्रोडक्शनच्या मोड मध्ये घेणं योग्य नाहीये, बट ठीक आहे, आपण यांना मोड मध्ये घेतलेला आहे. इन प्लॅनेरिया अंडर सर्टन सिच्युएशन बॉडी ब्रेक्स इनटू टू पार्ट्स. बॉडी दोन पार्ट्स मध्ये ब्रेक होते and thereafter each part regenerates the remaining part of the body. Upper part develops the lower part and lower part develops the upper part, and thus there is the formation of two new planaria. फ्रेंड्स, हे क्लिअर झाले? डायग्राम मध्ये आपल्याला क्लिअर होते पहा. ओके, अशा प्रकारे आपल्याला जर अप्पर पार्ट विचारात जर घेतला तर आपण इथे नवीन ऑर्गॅनिझम डेव्हलप झालं पाहतोय आपण, आणि लोअर पार्ट विचारात घेतला तर इथे आपला अप्पर पार्ट डेव्हलप झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. इथे लोअर पार्ट आणि इथे अप्पर पार्ट डेव्हलप झाले आहे, आणि आपल्याला इथे दोन नवीन प्लॅनेरिया पाहायला मिळत आहेत. बोर्ड एक्झाम साठी जर क्वेश्चन विचारला, राईट ए शॉर्ट नोट ऑन रिजनरेशन इन प्लॅनेरिया, और नुसतं फक्त राईट ए शॉर्ट नोट ऑन रिजनरेशन, तर मग आपण डिटेल इन्फॉर्मेशन मांडणार. इट इज ए मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. सेकंड पॉइंट मध्ये, इन दिस मोड ऑफ असेक्सुअल रिप्रोडक्शन or this mode of asexual reproduction is performed by developed organisms such as the wall lizard and certain or some primitive organisms such as the planaria. पुढे बोलतोय आपण इन वॉल लिझार्ड. वॉल लिझार्ड मध्ये काय होणार आहे मित्रांनो? वॉल लिझार्ड shows the limited or incomplete regeneration in which the discarded part of the tail during the emergency get regenerated. तो टेलचा जो डिस्कार्ड केलेला पार्ट असतो तो रिजनरेट होत असतो. इन केस ऑफ प्लॅनेरिया अंडर सर्टन सिच्युएशन काय होतं मित्रांनो? बॉडी ब्रेक्स इनटू द टू पार्ट्स and then thereafter the each part develops the other remaining part, and thus there are the two newly formed planaria which we can see. ओके फ्रेंड्स, हा मोड सर्वांना क्लिअर झाला असेल. ठीक आहे फ्रेंड्स, आता आपण पाहतोय थर्ड मोड ऑफ asexual reproduction in multicellular organism, that is budding. ओके मित्रांनो, this mode of asexual reproduction, that is the budding in multicellular organism, is performed by the hydra. मित्रांनो, हायड्रा हा जो ऑर्गॅनिझम आहे तो बडिंग या मोडने रिप्रोड्यूस होत असतो. हे क्लिअर झालं? दिस मोड ऑफ asexual reproduction is performed by the multicellular organism like the hydra. आता मित्रांनो, कशा प्रकारे हायड्रा रिप्रोड्यूस होणार हे लक्षात घ्या. इन हायड्रा अंडर फेवरेबल कंडिशन, हे तुम्हाला माहित आहे. ऑन द ऑनसेट ऑफ फेवरेबल कंडिशन, म्हणजे प्लेंटी ऑफ फूड मटेरियल इज अवेलेबल, वॉटर इज अवेलेबल, द कंडिशन्स विच आर रिक्वायर्ड फॉर देअर ग्रोथ आर अवेलेबल. इन सच फेवरेबल कंडिशन द रिजनरेटिव्ह सेल ऑफ द बॉडी वॉल. मित्रांनो, बॉडी वॉल मध्ये प्रेझेंट असणाऱ्या ज्या रिजनरेटिव्ह सेल्स असतात, इथे कन्सिडर करा, इन द स्पेसिफिक पार्ट ऑफ द बॉडी रिजनरेटिव्ह सेल. Under the favorable conditions, the regenerative cells of the body wall at specific part undergoes repeated division. मित्रांनो, त्यांची repeated division होते to form an outgrowth, आणि ते एक outgrowth तयार होत असते called as the bud. किती सिंपल आहे, याला आपण काय म्हणत असतो? बड. लक्षात आलं? Under the favorable condition, the regenerative cells of the body wall
undergoes at the specific part undergoes the repeated division to form an outgrowth, and this outgrowth is called as the bud. आणि त्या आउटग्रोथला मित्रांनो आपण काय म्हणत असतो? बड असं म्हणत असतो. नाव बड ग्रोथ्स प्रोग्रेसिव्हली, ही बड ग्रो होत राहते अँड फायनली फॉर्म्स दी स्मॉल हायड्रा, आणि अशा प्रकारे एक स्मॉल हायड्रा डेव्हलप होत असतो. लक्षात आलं? इथे आपल्याला एक नवीन हायड्रा पाहायला मिळालेला आहे. अँड फायनली फॉर्म्स दी न्यू हायड्रा. दॅट बर्ड प्रोग्रेसिव्हली डेव्हलप अँड फायनली फॉर्म्स दी न्यू हायड्रा. बट फ्रेंड्स, आपल्या मनामध्ये डाऊट येऊ शकतो की हा जो नेसंट हायड्रा किंवा डॉटर हायड्रा जो डेव्हलप झालेला आहे पॅरेंट हायड्रा पासून, याला ग्रो होण्यासाठी जे न्यूट्रिशन रिक्वायर्ड आहे ते कुठून मिळालं? दॅट न्यूट्रिशन इज ऑब्टेन फ्रॉम दी पॅरेंट हायड्रा. ते कसं? ॲज द डर्मल लेअर अँड द डायजेस्टिव्ह कॅव्हिटी. मित्रांनो, हा नवीन डेव्हलप होणारा जो नेसंट हायड्रा आहे, याची डर्मल लेअर म्हणजेच ही डर्मा मीन्स स्किन, याची आउटर लेअर ही पहा कोणाबरोबर कनेक्शन मध्ये आहे? The dermal layer is in connection with the parent hydra. The dermal layer and the digestive cavity of the budding hydra is in continuation with कोणाबरोबर? Parent hydra. ते parent hydra बरोबर continuation मध्ये असतात, and therefore that parent hydra supplies the nutrition to the nascent or the newly formed hydra. ते नवीन तयार होणाऱ्या हायड्राला जे न्यूट्रिशन प्रोव्हाइड करायचं असते कोण करत असतं? पॅरेंट हायड्रा प्रोव्हाइड करतो. ओके. When budding hydra grows up, ज्यावेळेस तो budding hydra डेव्हलप होतो मित्रांनो, ग्रो अप होतो, and when it becomes to live independent, ज्यावेळेस तो स्वतः लाईव्ह करू शकतो, and becomes able to lead an independent life, स्वतःच एक स्वतंत्र अस्तित्व असतं तो डेव्हलप करू शकतो. ज्यावेळेस अशी कंडिशन येते, then it gets separate from the parent hydra and starts an independent life, आणि तो स्वतःच एक स्वतंत्र लाईफ सुरू करत असतो. मी परत एकदा रिपीट करतो. बोर्ड एक्झाम मध्ये मित्रांनो याच्यावरती या प्रकार क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. एक्सप्लेन दी बडिंग इन हायड्रा और राईट ए शॉर्ट नोट ऑन बडिंग. तर आपण असं म्हणणार, दिस मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज परफॉर्म बाय मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम सच ॲज हायड्रा. हायड्रामध्ये आपल्याला हे पाहायला मिळत आहे. काय होतं? इन हायड्रामध्ये the regenerative cells of the कोणाच्या body wall at the specific part of the body undergoes a repeated division to form an outgrowth called as the bud. त्याला आपण काय म्हणत असतो मित्रांनो? बड असं म्हणत असतो. ओके. दॅट बड, ही जी बड आहे, डेव्हलप्स प्रोग्रेसिव्हली. ती बड जी आहे ती प्रोग्रेसिव्हली डेव्हलप होत असते अँड फायनली फॉर्म्स दी स्मॉल हायड्रा. आणि फायनली एक आपल्याला स्मॉल हायड्रा पाहायला मिळत असतो. ओके. पण मित्रांनो, याला जे न्यूट्रिशन मिळतं ते कसं? द डर्मल लेअर अँड द डायजेस्टिव्ह कॅव्हिटी ऑफ दॅट डॉटर हायड्रा इज इन कंटिन्युएशन विथ दी पॅरेंट हायड्रा, सो दॅट पॅरेंट हायड्रा प्रोव्हाइड्स दी और सप्लाइज दी न्यूट्रिशन टू दॅट नेसंट और दी डॉटर हायड्रा. ओके. व्हेन बडिंग हायड्रा ग्रो अप, तो फुल्ली ग्रो अप होईल अँड एबल टू लीड अन इंडिपेंडंट लाईफ, इट गेट सेपरेट फ्रॉम दी parent hydra and starts an independent life. Okay friends, हे क्लिअर झाले तुम्हाला? फ्रेंड्स, आता आपण पाहत आहोत फोर्थ मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन द मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम, अँड नाव इट इज इन केस ऑफ द प्लांट्स. फ्रेंड्स, तुम्हाला माहित आहे व्हॉट इज अ व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन? Vegetative propagation is the mode of asexual reproduction with the help of plant parts such as the root, stem, leaves, bud is called as the vegetative propagation. Okay? Paha, vegetative propagation is the method of asexual reproduction in the higher plants, or we can say that in the plants. मित्रांनो, प्लांट्स मध्ये आपल्याला व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन पाहायला मिळणार आहे. बरं, व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन मध्ये जे पार्ट्स पार्टिसिपेट करत असतात प्लांटचे, ते पार्ट्स कोणते आहेत? ते आहेत रूट, स्टेम, leaves or bud. ठीक आहे. It takes place with the help of the vegetative parts like the root, stem, leaf and the bud. ठीक आहे. पुढे बोललो आपण व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन इन दी पोटॅटोज. फ्रेंड्स, हे एमसीक्यू साठी फार महत्वाचं आहे. पोटॅटोज मध्ये जे व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन होणार आहे हे कोणाच्या साह्याने होणार आहे? इट इज विथ द हेल्प ऑफ आईज प्रेझेंट ऑन दी ट्यूबर.
आईचा ऍक्च्युअल मिनिंग असा आहे मित्रांनो, जे ट्युबर्स असतात त्याच्यावरती आईच स्प्राउट अप होतात. स्प्राउट अप म्हणजे डेव्हलप होत असतात आणि ज्यावेळेस आपण त्यांचे स्लांटिंग कट घेत असतो त्यांचं आपण प्रोपोगेशन करू शकतो. ओके, तर आपण असं म्हणलं इन पोटॅटोज व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन इज टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ आईज ऑन दी ट्युबर. ओके, हे झालं पोटॅटोज मध्ये. इन केस ऑफ द ब्रायोफायलम, in Bryophylum, vegetative propagation takes place with the help of bud on the leaf margins. मित्रांनो, हे जे लीफचे मार्जिन्स असतात या मार्जिन्स मध्ये इथे बड डेव्हलप होत असतात आणि या बड पासून नवीन प्लांट डेव्हलप होत असते. ओके, तर तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, इन पोटॅटोज vegetative propagation is takes place with the help of eyes present on tuber. In Bryophylum, vegetative propagation is takes place with the help of bud on the leaf margin. हे बर्ड्स कुठे प्रेझेंट असतात? इन दी मार्जिन्स ऑफ दी लीफ. पोटॅटोज तुमच्या लक्षात आलंय. इन केस ऑफ शुगर केन अँड दी ग्रासेस, vegetative propagation is also takes place with the help of bud, but now those buds are present on the nodes. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ऊसाचं जे पेरा असतं ते पेरावरती ज्याला आपण डोळे म्हणतो, ऍक्च्युअली त्या बर्ड्स असतात आणि त्याच्या सहाय्याने एक नवीन शुगर केन डेव्हलप होत असतो. While in sugarcane and grasses, it occurs with the help of birds present on the nodes. Plants like carrot, तुम्हाला मित्रांनो गाजर माहिती आहे गाजर सर्वांना गुड. And radish perform the vegetative propagation with the help of roots. In case of the plants like carrot and radish, they perform the vegetative propagation with the help of root. Okay friends, हे तुम्हाला क्लिअर झालं आहे. फ्रेंड्स, आता आपण पाहणार आहोत लास्ट मोड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम अँड दॅट इज स्पोर फॉर्मेशन. रिप्रोडक्शन बाय द फॉर्मेशन ऑफ द स्पोर. फ्रेंड्स, तुम्ही हा जो फंगी आहे म्युकर, तुम्ही या अगोदर तुम्ही 8-9 स्टँडर्ड मध्ये हा ऐकलेला आहे. पहा या फंगी मध्ये काय होत असतं, दॅट म्युकर रिप्रोड्युसेस असेक्शुअली बाय द फॉर्मेशन ऑफ द स्पोर. म्युकर रिप्रोड्युसेस असेक्शुअली बाय द फॉर्मेशन ऑफ द स्पोर. ओके, म्युकर इज अ फंगी हॅव्हिंग द फिलामेंटस बॉडी. मित्रांनो, याची बॉडी कशी आहे? फिलामेंटस आहे, फिलामेंटच्या फॉर्म मध्ये आहे. म्युकर इज द फंगी हॅव्हिंग द फिलामेंटस बॉडी दॅट पजेस द स्पोरेंजिया. मित्रांनो, याच्यामध्ये हे कोण आहेत? दिस आर द स्पोरेंजिया. हे लक्षात आलं. अँड इन दॅट स्पोरेंजिया देयर इज द फॉर्मेशन ऑफ द स्पोर्स. त्या स्पोरेंजियामध्ये मित्रांनो स्पोर्स फॉर्म होत असतात. Once the spores are formed in the sporangia, that sporangia burst and spores are released. Once the spores are formed in that sporangia get burst. तो burst होतो and thus burst म्हणजे ब्रेक होतो and thus it releases the spores. आणि अशा प्रकारे स्पोर्स बाहेर रिलीज केले जात असतात. That spore germinate in the moist and warm place and new fungal colony of the mucor is formed. यामध्ये होतं काय मित्रांनो, हे जे स्पोर्स रिलीज झालेले आहेत ते मॉइस्ट सॉइल मध्ये, वॉर्म प्लेसेस मध्ये ते मिक्सअप होतात. जिथे वॉर्म प्लेस आहे, मॉइस्ट प्लेस आहे, अशा प्लेस मध्ये ज्यावेळेस ते जाऊन तिथे पडणार आहेत तिथे काय करणार, दे डेव्हलप दिअर सेपरेट फंगल कॉलनी. ओके फ्रेंड्स, मी परत एकदा रिपीट करतो. बोर्ड एक्झाम साठी आपल्याला क्वेश्चन असा विचारला जाऊ शकतो, एक्सप्लेन दी स्पोर फॉर्मेशन इन म्युकर. तर आपण असं म्हणू शकतो, म्युकर रिप्रोड्युसेस asexually by the formation of the spore or by the spore formation. सेकंड मध्ये आपण सांगितलं, it is the fungi which has the filamentous body that possess the sporangia. की ज्या filamentous body वरती कोट डेव्हलप होत असतात, sporangia. Sporangia are those structures in which spore formation takes place. यानंतर आपण पुढे बोलणार आहोत. Once the spores are formed in the sporangia, the sporangia get burst and thus releases the spore. आणि अशा प्रकारे ते स्पोर्स रिलीज करतात. When that spores get mixed in the moist and the warm places, thus there is the development of separate colony of the mucor, that is the fungal colony are developed.
ओके फ्रेंड्स, तर आज या लेक्चरमध्ये आपण असेक्शुअल मोड ऑफ रिप्रोडक्शन मधील आपण जे फर्स्ट युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये जे रिप्रोडक्शनचे मोड होते ते 2 मोड्स पाहिले. त्यानंतर आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम यामधील 5 मोड्स जे आहेत मित्रांनो ते आपण डिटेल मध्ये या लेक्चर मध्ये अभ्यासलेले आहेत. ओके फ्रेंड्स, थँक्स.